काय कशात भावानो? ऐक ना, पियाला बसूया ना, लय दिवस झाला बसलो नाही पियाला. हा चालेल ना, चल बसूया. हा ऐक, तुम्ही दारूचा खर्च करा, मी अख्खा चकण्याचा खर्च करतो. हो चालेल ना, जाऊया ना. इकडे तुला बाजूला काहीतरी सांगतो जरा इकडे. हे बघ, आपण तर काय ओल्ड मॉन्क पितो. ओल्ड मॉन्कची क्वार्टर येते 140 रुपयाला. अशा 3 क्वार्टर घेतल्या मस्त 420 रुपये होतील. त्याला सांगू चकण्याचा मजबूत खर्च करायला. तंदुरी बिंदुरी लॉलीपॉप दाबून खाऊ मस्त. ऐक, आम्ही दारू घेऊन येतोय, तू चकना घेऊन ये. A few minutes later. अरे कधी येणार यो काय माहिती रे. मस्त तंदुरी वगैरे चकण्याला वडू मस्त. चला, आला आला आला. आला रे, आबा आबा आला आला. ए चकना कुठे आहे? हे काय आणलंय ना? कुठे कुठे? अरे हा काय 20 रुपयाचा चकना आणला ना एवढा. आईला 4 क्वार्टर होतील याच्यामध्ये. घ्या घ्या घ्या, बनवायला घ्या. घ्या आता बनवायला. काय तोंडाकडे बघत बसलाय? आता तंदुरीच्या नावाखाली चणे शेंगदाणे.